Hello student, welcome in biology video tutorial. We are learning the topic that is control and coordination. In this video, we are going to learn about the nerve and synapse. आपण ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये नर्व आणि सिनॅप्स बद्दल माहिती घेणार आहोत. सुरुवातीला बघूया नर्व्स. नर्व्स ही कन्सेप्ट काय आहे तर अनेक नर्व सेल्स एकमेकांना एका सिरीजमध्ये जेव्हा अटॅच होतात आणि ते सगळे नर्व सेल्स एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत एखादा इम्पल्स कॅरी करून घेऊन जाऊ शकतात, अशा सिरीजला नर्व असं म्हटलं जातं. नर्व इज ए सिरीज ऑफ अटॅचमेंट ऑफ ऑल द नर्व सेल्स विच कॅन कंडक्ट द इम्पल्स फ्रॉम वन प्लेस टू द अनदर प्लेस. या पद्धतीने आपण इथे बघू शकतो की ही एक नर्व सेल आहे. इथे बघा एकसारखेच काही शब्द आपल्याला वाटतात. नर्व आणि नर्व सेल्स. नर्व म्हणजे ही सिरीज, संपूर्ण सेल्सची एकामागोमाग एक अशी सिरीज, आणि नर्व सेल म्हणजे या सिरीजमधला हा एक सेल, याला नर्व सेल म्हणायचं. या नर्व सेलमध्ये आधीच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे की एक्झॉन आणि सायटॉन असे दोन पार्ट असतात. त्यापैकी सायटॉन हा जो पार्ट आहे हा काय करतो, इम्पल्स रिसीव्ह करतो डेंड्रॉनमधून, आणि एक्झॉनचा जो शेवटचा टोक आहे त्याला आपण टिलोडेंड्रॉन म्हणतो. ह्या टिलोडेंड्रॉनकडून हे इम्पल्सेस काय केले जातात, पुढे रिलीज केले जातात. आणि या दोघांच्या मध्ये हे जी अटॅचमेंट आहे ही एका सिनॅप्सिसने झालेली असते. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण ह्या नर्व्सच्या प्रॉपर्टीज आणि ह्या सिनॅप्सिस याबद्दल माहिती घेणार आहोत. प्रॉपर्टीज ऑफ नर्व फायबर: एक्साइटेबिलिटी, कंडक्टिव्हिटी, स्टिम्युलस, समेशन इफेक्ट, ऑल or none law, refractory period, synaptic delay, synaptic fatigue, and velocity. All these are the properties of nerve fiber. Let's see one by one. First is excitability, or it is also called as irritability. Excitability म्हणजे काय तर the nerve fiber on account of presence of polarized membrane have the ability to perceive stimulus and enter into state of activity. म्हणजेच हा जो नर्व सेल आहे या नर्व सेलच्या काही मेम्ब्रेनवरती अशी पोटेन्शियल आहे की ते मेम्ब्रेन बाहेरून मिळणारे जे स्टिम्युलस आहेत ते काय करू शकतात, रिसीव्ह करू शकतात, आणि ते रिसीव्ह झाल्यानंतर तो जो सेल आहे तो एक्साइटमेंटमध्ये जाऊ शकतो किंवा त्यामध्ये पोलरायझेशन होऊ शकतं. कंडक्टिव्हिटी: इट इज द ॲबिलिटी टू ट्रान्समिट द एक्सायटेशन. आणि जे काय एक्सायटेशन त्या नर्व सेलच्या सायटॉन रिजनपर्यंत झालेलं आहे त्या सायटॉन रिजनमधून हे एक्सायटेशन टिलोडेंड्रॉनपर्यंत घेऊन जाणे, हे जे काम आहे हे कंडक्टिव्हिटी म्हणून ओळखली जाते. नेक्स्ट इज स्टिम्युलस. इट इज एनी डिटेक्टेबल फिजिकल, केमिकल, इलेक्ट्रिकल चेंजेस in the external or internal environment which brings about excitation in nerve, muscles, organ or organism. बघा, स्टिम्युलस म्हणजे काय तर एखादा मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम आहे, तो ऑर्गॅनिझम ज्या एन्व्हायरमेंटमध्ये आहे त्या एन्व्हायरमेंटमध्ये झालेले कोणतेही ते सहज दिसून येणारे म्हणजे डिटेक्टेबल चेंजेस असतील, फिजिकल चेंजेस असतील, केमिकल चेंजेस असतील किंवा इलेक्ट्रिकल चेंजेस असतील, तर त्या एन्व्हायरमेंटमध्ये झालेले हे जे काही चेंजेस आहेत हे चेंजेस त्या मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमच्या तो ऑर्गॅनिझम असेल त्याच्यामध्ये मिळतील किंवा त्याच्या कोणत्या तरी ऑर्गन्समध्ये मिळतील, मसल्समध्ये मिळतील आणि नर्व्समध्ये मिळतील. ही जी काही प्रोसेस आहे याला स्टिम्युलस असं म्हणतं. फॉर एक्झाम्पल, आपल्या हाताला चटका लागतो, गरम एखादी हीट जर मिळाली तर ती जी हीट आहे त्या हातापर्यंत पोचते. सुरुवातीला आपण आहोत म्हणजे ऑर्गॅनिझम, तो ऑर्गन आहे, हात आहे म्हणजे तिथपर्यंत पोचली, त्यानंतर त्याचे मसल्स आहेत आणि तिथे असणारे नर्व्ज आहेत, या नर्व्जपर्यंत हे एक्सायटेशन पोचलं आणि ते जे नर्व्ज एक्साइट झालेले आहेत त्याचे इम्पल्सेस ब्रेनपर्यंत जाऊन पोचले. म्हणजे बाहेरचा कोणताही फॅक्टर आपल्या शरीरामध्ये डिटेक्ट होणे याला स्टिम्युलस असं म्हटलं जातं. इन ऑर्डर टू बी इफेक्टिव्ह द स्टिम्युलस मस्ट हॅव ए मिनिमम इंटेन्सिटी कॉल्ड थ्रस्ट होल्ड स्टिम्युलस. आता हा जो स्टिम्युलस आहे हा स्टिम्युलस
ॲक्टिव्ह होण्यासाठी काही लिमिटपेक्षा जास्त थ्रेशोल्ड स्टिम्युलस मिळाला पाहिजे. म्हणजे थोडासा जर काही चेंज असेल एक्सटर्नल एन्व्हायरमेंटमध्ये तर तो लगेच डिटेक्टच होईल असं नाही. तर त्याला आपण वीक स्टिम्युलस म्हणू शकतो. सबलिमिनल स्टिम्युलस विल नो इफेक्ट. म्हणजे हे जे काही सबलिमिनल स्टिम्युलस आहेत यांचा कोणताही परिणाम होत नाही. व्हाईल सुप्रालिमिनल म्हणजेच काय स्ट्रॉंग स्टिम्युलस विल प्रोड्यूस द सम डिग्री ऑफ इम्पल्सेस ॲज अ थ्रेशोल्ड स्टिम्युलस. आणि काही प्रमाणापेक्षा जास्त असणारे जे काही स्टिम्युलस आहेत एक्सटर्नल डिटेक्टेबल फिजिकल केमिकल चेंजेस जे आहेत हे सगळे चेंजेस एका ठराविक प्रमाणाच्या बाहेरचे असतील तर त्याला सुप्रालिमिनल म्हटलं जातं. आणि असे स्टिम्युलस हे नेहमी काय करतात एक्साइटमेंट स्टार्ट करतात किंवा त्या नर्व्ह इम्पल्सला ॲक्टिव्ह करायचं काम करतात. समेशन इफेक्ट. ए सिंगल सबलिमिनल स्टिम्युलस विल नो इफेक्ट. एक जर सबलिमिनस इफेक्ट जर असेल म्हणजे वीक सिग्नल जर असेल तर त्यामधून कोणताही इफेक्ट होत नाही. परंतु इफ मेनी सच वीक stimuli are given in quick succession, they may produce an impulse due to addition or summation of stimuli. म्हणजेच जे काही सबलिमिनल स्टिम्युलस हे जे आपण आता चर्चा करत होतो की जे इफेक्ट देत नाहीत परंतु हे इफेक्ट न देणारे स्टिम्युलस जर संख्येने जास्त असतील किंवा त्यांची इंटेन्सिटी जास्त असेल एकामागोमाग एक असे जर जास्त प्रमाणात येत असतील तर ते मात्र काय करू शकतात तिथे या सगळ्या इम्पल्सेसची समेशन करू शकतात आणि एक इम्पल्स जनरेट करू शकतात आपल्या बॉडीमध्ये. ऑल ऑर नन लॉ. The nerve will either conduct the impulse along the either its entire length or not at all conduct the impulse as in case of subliminal or weak stimulus. म्हणजेच काय तर जे नर्व सेल आहे ही नर्व सेल एकतर ही पूर्णपणे एक्साइट लेवलपर्यंत एखादा इम्पल्स जनरेट करू शकते जसं की ते 3 इम्पल्स दाखवलेले आहेत एकाच नर्वकडून जनरेट झालेले जे काही इम्पल्सेस असतात हे जनरली इलेक्ट्रिकल इम्पल्सेस असतात अँड दे कॅन बी मेजर्ड इन अ प्रॉपर अमाऊंट. हे जर स्टिम्युलस आपण मेजर केले तर इथे आपल्याला स्ट्रेट लाईन दिसते म्हणजे ही विदाऊट एनी एक्साइटमेंट ऑफ द नर्व फायबर आहे. आणि हे जे पिक पॉईंट दिसतात हे काय आहेत एक्साइटमेंटचे नर्व फायबर आहेत. म्हणजे एकतर हे एक्साइटमेंट दाखवतील पूर्णपणे किंवा अजिबात दाखवणार नाही. याचा मधली जी स्टेज आहे छोटी पीक किंवा छोटा वेव तयार झालेला आपल्याला कधीही सापडणार नाही. हा एक लॉ आहे इम्पल्सच्या बाबतीत. म्हणजे आयदर दे कंडक्ट ऑर नॉट ॲट ऑल. ओके. रिफ्रॅक्टरी पिरियड. देर इज अ पिरियड इन विच नो फर्दर स्टिम्युलाय कॅन बी रिसिव्ड बाय ॲन नर्व सेल. म्हणजे एखाद्या नर्व सेलकडून बाहेरून मिळणारे जे स्टिम्युलाय आहेत हे रिसीव्ह न करण्याची एक प्रॉपर्टी तयार होते आणि ही ठराविक कालावधीपुरती असते. आणि ही प्रॉपर्टी कधी तयार होते तर ते आपण इथे बघूया. इट इज द टाइम इंटरवल ड्युरिंग विच ए नर्व फेल टू रिस्पॉन्ड टू सेकंड स्टिम्युलाय हाऊ एव्हर स्ट्रॉंग इट इज. म्हणजे एखादी नर्व आहे आता सारखाच हा एक ग्राफ आहे. या ग्राफमध्ये स्टिम्युलाय मेजर केलेला आहे. एकदा का हा एक्साइटमेंट स्टेजमध्ये गेला एक पिक मिळाला त्यानंतर तो पुन्हा काय होतो रिलॅक्स स्टेजमध्ये आला पाहिजे. तो पूर्णपणे रिलॅक्स स्टेजमध्ये न जाता काही मायनस डिग्रीमध्ये जातो आणि पुन्हा रिलॅक्स स्टेजमध्ये यायला थोडा त्याला वेळ जातो. म्हणजे हा जो डिफरन्स आहे इथून इथपर्यंत ह्या डिफरन्स असलेला ह्या कालावधीमध्ये हा जो नर्व सेल आहे हा दुसरा म्हणजे सेकंड स्टिम्युलस काय करू शकत नाही रिसीव्ह करू शकत नाही. हा जो टाइम पिरियड आहे याला रिफ्रॅक्टरी पिरियड असं म्हटलं जातं. सिनॅप्टिक डिले. द इम्पल्स रिक्वायर्स अबाउट 0.3 to 0.5 मिलीसेकंड टू अक्रॉस ए सिनॅप्स. आता हा सेकंडचा भाग नाही आहे तर मिलीसेकंडचा भाग आहे. मिलीसेकंडचे जर 10 भाग केले तर त्याचे तिसरा भाग किंवा पाचवा भाग एवढ्या कमी कालावधीमध्ये काय होतात इम्पल्सेस एका
नर्व सेलकडून दुसऱ्या नर्व सेलकडे कंडक्ट केले जातात आणि हे जे एका नर्व सेलकडून दुसऱ्या नर्व सेलकडे जाण्याचा हा जो मार्ग आहे तो सिनॅप्समधून जातो. सिनॅप्स म्हणजे ह्या दोन नर्व सेलमध्ये एक छोटी गॅप असते की ज्यामधून न्यूरो ट्रान्समिट केले जातात आणि एका सेलकडून दुसऱ्या सेलकडे इम्पल्स जनरेट केले जातात. हे आपण पुढे बघूया. This time is required for release of neurotransmitter from the axon terminal and excitation in the dendron of the next neuron. म्हणजे हा जो टाईम आहे हा डिले का म्हटलं जातं की जरी इम्पल्स कोणतेही हे इलेक्ट्रिकल सिग्नल्सच्या माध्यमातून हे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असले तरीसुद्धा जेव्हा एका नर्व सेलकडून दुसऱ्या नर्व सेलकडे जातात तेव्हा 0.3 टू 0.5 मिलीसेकंड एवढ्या टायमिंगसाठी हे जे काही ट्रान्समिशन आहे हे डिले होतं आणि हे डिले का होतं तर या सिनॅप्समुळे होत असतं. सिनॅप्टिक फॅटिग. काही वेळेला हा डिले तर जाऊ द्या तर त्या सिनॅप्समधून इम्पल्स कॅरीसुद्धा होत नाहीत किंवा इम्पल्स पुढे जातसुद्धा नाहीत. ही जी स्टेज येते या स्टेजला सिनॅप्टिक फटिग म्हटलं जातं. द ट्रान्समिशन ऑफ नर्व इम्पल्स अक्रॉस द सिनॅप्स हॉल्ट्स टेम्पररी. हे काही वेळापुरती हे ट्रान्समिशन काय होतं हॉल्ट होतं टेम्पररी ड्यू टू एक्झॉशन ऑफ इट्स न्यूरो ट्रान्समिटर. कारण की तिथे न्यूरो ट्रान्समिशनचं जास्तीत जास्त एक्झॉशन झालेलं असतं त्यामुळे तिथून जे इम्पल्सचं ट्रान्समिशन झालं पाहिजे ते काही काळापुरती थांबवलं जातं. त्याला सिनॅप्टिक फटिग असं म्हटलं जातं. लास्ट पॉईंट इज व्हेलॉसिटी. इट इज द रेट ऑफ ट्रान्समिशन ऑफ इम्पल्स इज हायर इन लॉंग अँड थिक नर्व्स. म्हणजे हा जो आहे व्हेलॉसिटी त्याला आपण रेट ऑफ ट्रान्समिशन ऑफ इम्पल्स म्हणू शकतो आणि ही व्हेलॉसिटी हायर किंवा लांब असणाऱ्या त्याचबरोबर थिक असणाऱ्या नर्व सेलमध्ये जास्त असतो. इट इज हायर इन होमोथर्मस दॅन द पोइकिलोथर्मस. तर हे जे दोन शब्द आहेत होमोथर्मस ॲनिमल्स ज्या ॲनिमल्सचं टेम्परेचर कधी बदलत नाही किंवा टेम्परेचर मेंटेन ठेवलं जातं त्या ॲनिमल्सला होमोथर्मस म्हणतात आणि ज्या ॲनिमल्सचं टेम्परेचर हे एक्सटर्नल एन्व्हायरमेंट बरोबर चेंज होत राहतं त्यांना पोइकिलोथर्मिक ॲनिमल्स असं म्हटलं जातं. म्हणजे हे जे व्हेलॉसिटी आहे इम्पल्स कॅरी करण्याची ही व्हेलॉसिटी होमोथर्मसमध्ये पोइकिलोथर्मसपेक्षा जास्त असते. म्हणजे ज्यांचं बॉडी टेम्परेचर हे मेंटेन राहिलेलं असतं त्यांच्यामध्ये ही व्हेलॉसिटी जास्त असते. द व्हेलॉसिटी ऑफ ट्रान्समिशन इज हायर इन voluntary fiber, that is 100 to 120 millisecond in sorry not millisecond, it is millimeter per second as response to autonomic or involuntary nerves, which is 10 to 20 meter per second. म्हणजे ही जी व्हेलॉसिटी आहे ही व्हेलॉसिटी आपल्या नर्वस सिस्टीमच्या दोन टाईपच्या मुवमेंट असतात व्हॉलंटरी मुवमेंट आणि इनव्हॉलंटरी मुवमेंट. आणि ह्या मुवमेंट कॅरी करण्यासाठी ज्या नर्व्समधून इम्पल्स कॅरी केले जातात त्यांना व्हॉलंटरी इम्पल्स किंवा इनव्हॉलंटरी इम्पल्स म्हणायचं. व्हॉलंटरी इम्पल्स म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपण ज्या काही मुवमेंट करतो. समजा हात उचलायचा आहे हात उचलला जातो तुम्हाला इच्छेनुसार ज्या काही मुवमेंट करायच्या आहेत त्याला व्हॉलंटरी मुवमेंट म्हणतात आणि त्याच्यासाठी जे इम्पल्स जनरेट होतात त्याचा स्पीड हा इनव्हॉलंटरी मुवमेंटपेक्षा कमी असतो. इनव्हॉलंटरी मुवमेंट म्हणजे आपल्या शरीराच्या आतमध्ये ज्या काही आपल्या इच्छेनुसार कंट्रोल न होणाऱ्या क्रिया आहेत त्यांना इनव्हॉलंटरी मुवमेंट म्हणायच्या आणि त्याचं जे इम्पल्सचं जनरेशन आहे किंवा इम्पल्स आहेत त्याची व्हेलॉसिटी ही कमी असते. Similarly, it is faster in modulated nerve as the impulse has no jump from one node to the Ranvier to the next. आणि अजून एक आहे जे नर्व सेल्स इथे दाखवल्याप्रमाणे यावरती मायलिनेशन नाही आहे मायलिनेटेड नर्व सेल नाही आहेत. जे नर्व सेल नॉन मायलिनेटेड आहेत त्यांच्यामध्ये हे जे इम्पल्सेसची व्हेलॉसिटी आहे ही कमी असते आणि मायलिनेटेड नर्व इम्पल्समध्ये नर्व सेल्समध्ये व्हेलॉसिटी जास्त असते. ओके, देन वी विल मूव टुवर्ड्स द नेक्स्ट पार्ट ऑफ अवर व्हिडिओ दॅट इज सिनॅप्स.
आपण पुढच्या पार्टकडे बोलूया, सिनॅप्स. सिनॅप्स इज ए गॅप बिटवीन टू ॲडजेसंट नर्व सेल. दोन ॲडजेसंट नर्व सेलमधले ही गॅप जी असते त्याला सिनॅप्स असं म्हटलं जातं. डेफिनेशन: इट इज अ जंक्शन बिटवीन टू नर्व सेल्स with a minute gap in between them which allows the transmission of impulses by neurotransmitter bridge. याची डेफिनेशन अशी आहे, सिनॅप्स म्हणजे काय, दोन वेगवेगळ्या न्यूरॉनच्या मध्ये असणारी जी गॅप असते त्याला सिनॅप्टिक क्लेफ्ट असं म्हणतात. आणि ह्या सिनॅप्टिक क्लेफ्टमधून जे काही इम्पल्स एका न्यूरॉनकडून दुसऱ्या न्यूरॉनकडे घेऊन जाण्याचं काम चालतं, या संपूर्ण प्रोसेसला सिनॅप्सिस असं म्हटलं जातं. द न्यूरॉन कॅरिंग अन इम्पल्स टू द सिनॅप्स इज ए प्री सिनॅप्टिक न्यूरॉन. म्हणजे या सिनॅप्सिसमध्ये आधी असलेला, म्हणजे ज्याच्याकडून इम्पल्सेस येतात त्या न्यूरॉनला प्री सिनॅप्टिक न्यूरॉन असं म्हणायचं. आणि द न्यूरॉन रिसिविंग द इनपुट ॲट द सिनॅप्सिस इज पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन ऑर जनरेटर रिजन. आणि याच्यानंतर या सिनॅप्सिस नंतर असणारा हा जो रिजन आहे याला जनरेटर रिजन किंवा पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन असं म्हटलं जातं. कारण की दोन न्यूरॉनमध्ये एका न्यूरॉनकडून दुसऱ्या न्यूरॉनकडे जे इम्पल्सेस जातात हे सेम इम्पल्स पुढे कॅरी केले जात नाहीत. तर ह्या इम्पल्सेसमधून जे काही स्टिम्युलाय नवीन न्यूरॉनला मिळतात त्या स्टिम्युलेशनमुळे ह्या नवीन न्यूरॉन जो आहे ह्या नवीन न्यूरॉनमध्ये इम्पल्सेस जनरेट केले जातात. The synaptic cleft or a small intercellular space lies between two cells having width about 20 to 30 nm between them. आणि ही जी क्लेफ्ट आहे म्हणजे मध्ये जी जागा आहे ह्या गॅपचं जे मेजरमेंट आहे किंवा विड्थ आहे ही विड्थ 20 ते 30 nm एवढ्या रुंदीची असते. द प्रोसेसेस बाय विच द इम्पल्स फ्रॉम द presynaptic neuron is conducted to the postsynaptic neuron or a cell is called synaptic transmission. आणि ही जी ओव्हरऑल कंडिशन आहे किंवा ओव्हरऑल हा जो फिनॉमिना आहे एका न्यूरॉनकडून दुसऱ्या न्यूरॉनकडे इम्पल्स कॅरी करण्याचा, ह्याला सिनॅप्टिक ट्रान्समिशन असं म्हटलं जातं. इट इज ए वन वे प्रोसेस कॅरीड आउट बाय द न्यूरोट्रान्समिशन. आणि ही जी प्रोसेस आहे हे नेहमी वन वे प्रोसेसच असते. म्हणजे एका टिलोडेंड्रॉनकडून दुसऱ्या डेंड्राइटपर्यंत इम्पल्स कॅरी केले जातात. त्याच्या विरुद्ध म्हणजे उलटे डेंड्राइटकडून टिलोडेंड्रॉनकडे कधीही इम्पल्स कॅरी केले जात नाहीत. म्हणून ही वन वे प्रोसेस आहे असं मानलं जातं. टाईप ऑफ सिनॅप्सिस: इलेक्ट्रिक सिनॅप्स अँड केमिकल सिनॅप्स. या डायग्राममध्ये आपण बघू शकतो की हा जो आहे हा इलेक्ट्रिक सिनॅप्स आहे की ज्याच्यामध्ये गॅप जंक्शन हे कमी आहे आणि त्याचबरोबर काही इथे बॉडीज आहेत की ज्या ह्या दोन्ही सरफेसला कनेक्टेड आहेत आणि त्याच्यामुळे हा जो इम्पल्स इथे येतो हा डायरेक्ट इलेक्ट्रिक करंट दुसऱ्या डेंड्रॉइडपर्यंत घेऊन जातो. म्हणून हा इलेक्ट्रिक ट्रान्समिशन आहे. इथे मात्र तसं नाही. जे ट्रान्समिशन आहे त्या ट्रान्समिशनमध्ये एक मीडियम इथे चेंज होतं. म्हणजेच काय, तर हा जो एक्झॉन आहे एका न्यूरॉनचा, ह्या एक्झॉनमधून जेव्हा इम्पल्सेस या नॉबपर्यंत येतात तेव्हा ह्या नॉबमध्ये काही केमिकल्स तयार केले जातात. त्याला न्यूरोट्रान्समीटर असं म्हटलं जातं. आणि हे न्यूरोट्रान्समीटर जे पोस्ट सिनॅप्टिक मेम्ब्रेन आहे तिथे असणाऱ्या रिसेप्टरकडून ट्रॅप केले जातात आणि त्याच्यामुळे ह्या पोस्ट सिनॅप्टिक रिजनमध्ये नवीन इम्पल्स जनरेट केले जातात. मग हा आहे केमिकल सिनॅप्सिस. याचे जे डिटेल्स आहेत हे आपण पुढे बघूया. इलेक्ट्रिक सिनॅप्स. In this type of synapse, gap between neighboring neuron is very narrow. यामध्ये जे नेबरिंग न्यूरॉनमध्ये जी गॅप असते ही खूप कमी असते. द सिनॅप्स बिटवीन सच क्लोज न्यूरॉन इज मेकॅनिकल. आणि त्याच्यामुळे यामध्ये मेकॅनिकल ट्रान्समिशनच होतं. म्हणून हा जो टाईप आहे याला मेकॅनिकल टाईप असं सुद्धा म्हटलं जातं. द इलेक्ट्रिकल कंडक्टिव्ह लिंक इज फॉर्म बिटवीन द प्री अँड पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. आता यामध्ये इलेक्ट्रिक कंडक्टिंग ब्रिज इथे तयार केलं जातं की ज्याच्यामधून इलेक्ट्रिक इम्पल्स हे एका न्यूरॉनकडून दुसऱ्या न्यूरॉनकडे कॅरी आउट केले जातात. ॲट द गॅप जंक्शन द टू सेल्स आर विदिन ऑलमोस्ट 3.8 nm डिस्टन्स ऑफ इच अदर. आणि ही जी गॅप असते ही एवढी कमी असते की
3.8 एवढ्याच रुंदीची ही गॅप असते. The transmission across the gap is faster, but depends on the condition located at the gap junction between the two neurons. आणि ही जी ट्रान्समिशन आहे हे ट्रान्समिशन फास्टर असतं केमिकल ट्रान्सपोर्टेशनपेक्षा. आणि हे जे ट्रान्समिशनची जो रेट आहे हा रेट ह्या युनिटवरती अवलंबून असतो. म्हणजे हे जे युनिट प्रेझेंट आहेत त्यांच्या कंडिशनवरती ट्रान्समिशनचा रेटसुद्धा अवलंबून आहे. Electrical synapses are found in those places of the body requiring faster response as in the defense reflexes. आणि या प्रकारचा जो सिनॅप्स आहेत हा सिनॅप्स जनरली ज्या ठिकाणी क्विक रिस्पॉन्स मिळाला पाहिजे अशा ठिकाणी हे सिनॅप्सिस बघायला मिळतात, कारण की इथे ट्रान्समिशन रेट हा हाय असतो म्हणून. ऑल्सो दे आर bidirectional, allowing the transmission in either direction or maybe unidirectional. आणि या प्रकारामध्ये हे जे इलेक्ट्रिक सिनॅप्सिस आहेत हे इलेक्ट्रिक सिनॅप्सिस जर मोटार न्यूरॉन किंवा सेन्सरी न्यूरॉनमध्ये असतील तर ते युनिडायरेक्शनल असतात, फक्त एकाच डायरेक्शनमध्ये हे इम्पल्स कॅरी करू शकतात. फॉर एक्झाम्पल सेन्सरी न्यूरॉनमध्ये सेन्स ऑर्गनकडून इम्पल्सेस ब्रेनपर्यंत किंवा सेंट्रल नर्वस सिस्टीमपर्यंत घेऊन जातात. आणि मोटार न्यूरॉन जर असेल तर तिथे इम्पल्सेस हे सेंट्रल नर्वस सिस्टीमकडून मोटार ऑर्गनपर्यंत इम्पल्स कॅरी केले जातात. ही युनिडायरेक्शन असते. परंतु काही न्यूरॉन्स हे काही नर्व्ह हे मिक्स नर्व्ज असतात आणि ह्या मिक्स नर्व्जमध्ये बायडायरेक्शनल इम्पल्स कंडक्ट केले जाऊ शकतात. म्हणजे दोन्ही ठिकाणावरून इम्पल्स कॅरी केले जाऊ शकतात. हे फक्त काही ठिकाणी प्रेझेंट असतं की जिथे मिक्स टाईप ऑफ नर्व्ज आहेत अशा ठिकाणी. नेक्स्ट टाईप केमिकल सिनॅप्स. आपण पुढचा प्रकार बघूया केमिकल सिनॅप्स. These are specialized junctions through which the cells of neural system send chemical signals to the other neuron and to non-neural cells such as gland and muscles. म्हणजे हा एक अशा टाईपचा सिनॅप्स आहेत की ज्या सिनॅप्समधून एका न्यूरॉनकडून दुसऱ्या न्यूरॉनकडे केमिकल फॉर्ममध्ये सिग्नल्स पास ऑन केले जातात. आणि काही वेळेला न्यूरॉनकडून काही एक्स्ट्रा न्यूरल सेलपर्यंत सुद्धा सिग्नल पोचवले जातात. फॉर एक्झाम्पल काही ग्लँड्स असतील, सलायवरी ग्लँड आहेत. जेव्हा आपल्याला सेन्सेशन मिळतात डोळ्यांकडून की कोणतं तरी अन्न चांगलं रुचकर अन्न डोळ्यासमोर आहे तेव्हा सलायवा सिक्रिशन होतं. म्हणजेच काय, मोटार न्यूरॉन जे आहेत किंवा सेंट्रल नर्वस सिस्टीमकडून मोटार ऑर्गन सलायवा ग्लँड या ग्लँडपर्यंत इम्पल्सेस येतात आणि तिथे त्या ग्लँडची सिक्रिशन चालू होते. म्हणजे ग्लँड हा ऑर्गन जो आहे हा सुद्धा नर्वस सिस्टीमशी कनेक्टेड आहे. त्याचबरोबर काही मसल्स आहेत. मसल्ससुद्धा हे मोटार ऑर्गन म्हणून ओळखला जातो. Synaptic gap is larger than the electric synapse and it is 20 to 40 nm. हा जो आहे इलेक्ट्रिक सिनॅपपेक्षा केमिकल सिनॅप्स हा गॅप जो असतो हा जास्त असतो. The chemical synapse between motor neuron and muscle cell is called as neuromuscular junction. आणि ज्या वेळेला नर्व आणि मसल्स यांच्यामध्ये हे जंक्शन असतं तेव्हा त्याला न्यूरोमस्क्युलर जंक्शन असं म्हटलं जातं. देर आर 3 कंपोनंट्स ऑफ द टिपिकल केमिकल सिनॅप्स. या टिपिकल केमिकल सिनॅप्सचे 3 कंपोनंट्स असतात. पहिला आहे प्री सिनॅप्टिक टर्मिनल. म्हणजे हा जो आहे वरचा हा प्री सिनॅप्टिक टर्मिनल आहे. म्हणजे मधला जो गॅप आहे त्याला सिनॅप्स म्हणतात. त्याच्या आधीचा जो आहे त्याला प्री सिनॅप्टिक टर्मिनल. त्यानंतर दुसरा आहे द सिनॅप्टिक मेम्ब्रेन ऑफ पोस्ट सिनॅप्टिक सेल्स. आणि त्यानंतर ही गॅप जी आहे या गॅपमध्ये असणारे हे जे मेम्ब्रेन आहे ज्यामध्ये आपल्याला ब्ल्यू कलरचे रिसेप्टर्स दिसतात, या मेम्ब्रेन जो आहे हा सेकंड कंपोनंट आहे. द पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. तिसरा घटक कोणता आहे तर हा खाली जो पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन आहे. द इम्पल्स ट्रॅव्हल्स अलॉंग द एक्झॉन ऑफ प्री सिनॅप्टिक न्यूरॉन टू द एक्झॉन टर्मिनल. आता इथे एक न्यूरॉन सेल दाखवलेली आहे. ह्या न्यूरॉनमध्ये हा सायटॉन आहे आणि सायटॉनच्या ह्या एक्झॉनच्या एका टोकाकडून ह्या एक्झॉनच्या टर्मिनल एंडपर्यंत नेहमी इम्पल्स काय होतात, ट्रॅव्हल होतात. मोस्ट प्री सिनॅप्टिक न्यूरॉन
or axon have several synaptic knob at their end or terminals. आणि या टर्मिनलच्या ठिकाणी इथे आपण बघू शकतो काही नॉब्स प्रेझेंट आहेत. हे नॉब्स जे आहेत ते या डायग्रॅममध्ये हा मोठा नॉब इथे दाखवलेला आहे पाठीमागे. ओके, these knobs have array of membranous sac called as synaptic vesicles that contain the neurotransmitter molecules. आणि हा जो नॉब असतो ह्या नॉबमध्ये हे व्हेसिकल्स प्रेझेंट असतात आणि या व्हेसिकल्सच्या आतमध्ये हे ब्ल्यू कलरचे जे दिसत आहेत हे काय आहेत, न्यूरोट्रान्समीटर आहेत. आता न्यूरोट्रान्समीटर हे जे आहेत हे वेगवेगळ्या टाईपचे न्यूरोट्रान्समीटर एकाच वेळेला ह्या सॅकमध्ये प्रेझेंट असतात. काही न्यूरोट्रान्समीटर असे आहेत की हे जे रिसेप्टर्स आहेत ह्या रिसेप्टरला ॲक्टिव्ह करायचं काम करतात, काही न्यूरोट्रान्समीटर ह्या रिसेप्टरला ओपन करायचं काम करतात आणि काही न्यूरोट्रान्समीटर इम्पल्स पुढे न्यायचं काम करतात. अशा वेगवेगळ्या टाईपचे न्यूरोट्रान्समीटर ह्या व्हेसिकल्समध्ये प्रेझेंट असतात. ह्यांना एकत्रित नाव दिलेलं आहे न्यूरोट्रान्समीटर्स. When an impulse reaches a synaptic knob, voltage sensitive cation channel open and calcium ion channels open and calcium diffuses inward. ज्या वेळेला इम्पल्सेस या नॉबपर्यंत येऊन पोचतात, म्हणजे हा इलेक्ट्रिक इम्पल्स असतो आणि ह्या नॉबपर्यंत जेव्हा येतो तेव्हा या नॉबच्या आजूबाजूला जे असतात तिथले कॅल्शियम चॅनल्स ओपन होतात आणि बाहेरचा कॅल्शियम आयन हा आतमध्ये पास ऑन केला जातो. द इनक्रीज कॅल्शियम concentration inside the cells initiate a series of events that fuse the synaptic vesicles with the cell membrane of the presynaptic neuron, where they release their neurotransmitters by exocytosis. आणि ह्या वरचा जो ब्ल्यू कलर आहे ह्या ब्ल्यू कलर प्रीसिनॅप्टिक मेम्ब्रेन आहे. ह्या प्रीसिनॅप्टिक मेम्ब्रेनमध्ये ज्या वेळेला कॅल्शियम आयनचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं त्यावेळेला हे जे व्हेसिकल्स आहेत हे या डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे त्या प्लाझ्मा मेम्ब्रेनमध्ये डिझॉल्व्ह होतात आणि आतमध्ये असणारे न्यूरोट्रान्समीटर हे ह्या सिनॅप्टिक क्लेफ्टमध्ये रिलीज केले जातात. ओके, आणि हा जो प्रोसेस आहे ह्या प्रोसेसला एक्झोसायटोसिस असं म्हटलं जातं. Once the neurotransmitters bind to the receptors of the postsynaptic cell, the action is either excitatory or inhibitory. म्हणजे जेव्हा हे न्यूरोट्रान्समीटर ह्या क्लेफ्टमध्ये येतात तेव्हा हे न्यूरोट्रान्समीटर ज्या टाईपचे आहेत त्याच्यावरती त्यांचं फंक्शन डिपेंडंट आहेत. काही न्यूरोट्रान्समीटर ह्या रिसेप्टरला ब्लॉक करणारे सुद्धा असू शकतात आणि काही न्यूरोट्रान्समीटर हे इथे ज्याप्रमाणे अटॅच झालेले आहेत येलो आणि ऑरेंज कलरचे, ह्या अटॅचमेंटमुळे हा रिसेप्टर जो आहे हा ओपन होतो आणि त्याच्यामधून हे न्यूरोट्रान्समीटर पुढच्या सिनॅप्टिक मेम्ब्रेनमध्ये पास ऑन केले जातात. मग हे दोन्ही टाईपचे इथे फंक्शन्स कॅरी आउट केले जातात. मोस्ट ऑफ द टाईम द एक्सायटेटरी फंक्शन इज कॅरीड आउट. म्हणजे जास्तीत जास्त वेळेला एक्सायटेटरी फंक्शनच कॅरी आउट केले जातात कारण की इथून हे न्यूरोट्रान्समीटर नेक्स्ट सेलमध्ये पास ऑन केले जातात. दिस इज डिपेंडंट ऑन द नेचर ऑफ न्यूरोट्रान्समीटर इन्व्हॉल्व्ड. आणि हा जो प्रकार आहे न्यूरोट्रान्समीटर कोणत्या टाईपचे आहेत त्याच्यावरती हे इन्व्हॉल्व्ड असतात. फॉर एक्झाम्पल काही न्यूरोटॉक्सिक मटेरियल आपल्याला माहिती असतील, काही स्नेक्सच्या जाती आहेत, त्या स्नेकचे जे पॉयझन्स असतात हे पॉयझन न्यूरोटॉक्सिक पॉयझन्स असतात. आणि हे न्यूरोटॉक्सिक पॉयझन काय करतात तर अशा प्रकारचे न्यूरोट्रान्समीटर तयार करतात की हे जे रिसेप्टर्स आहेत हे ब्लॉक करतात. आणि रिसेप्टर जर ब्लॉक झालेले असतील तर नर्वस सिस्टीमचं हे जे फंक्शन आहे इम्पल्स कॅरी करायचं हे इम्पल्स कॅरी करायचं थांबतं आणि अशा प्रकारे मनुष्याची नर्वस सिस्टीम थांबू शकते आणि तिथे जर हा प्रमाण जास्त असेल तर डेथसुद्धा होऊ शकते. म्हणजे न्यूरोटॉक्सिक मटेरियल काही स्नेकमध्ये जे प्रेझेंट असतात ते या पद्धतीने काम करत असतात. Once the impulse has been transformed across the synapse, the enzyme like cholinesterase destroys the neurotransmitter and the synapse is ready to receive a new impulse. आणि जेव्हा हे
एखादी वेव म्हणजे एकदा हे न्यूरोट्रान्समीटर ट्रान्सफॉर्म झाले की त्यानंतर राहिलेले जे न्यूरोट्रान्समीटर आहेत यांना डिस्ट्रॉय करण्यासाठी तिथे एक एन्झाईम सिक्रेट केलं जातं, त्याला कोलाइन इस्टरेज एन्झाईम असं म्हटलं जातं. हा जो एन्झाईम आहे हा नेहमी लक्षात ठेवा, नीट एक्झामसाठी हा महत्त्वाचा आहे की न्यूरोट्रान्समीटर डिस्ट्रॉय करण्यासाठी कोणता एन्झाईम यूज केला जातो. विच इज द एन्झाईम इज यूज फॉर डिस्ट्रॉईंग द न्यूरोट्रान्समीटर इन बिटवीन द सिनॅप्टिक क्लेफ्ट. मग त्याचा आन्सर काय येणार आहे, कोलाइन इस्टरेज. या पद्धतीचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. So up to here we have seen in this video lecture that is nerves, the properties of nerves, and after that the synapses. These are the properties of nerves. Then the synapses, there are two types of synapses, that are electrical synapses and chemical synapses. Hope you have understand all of these point. For further notes you can find the description box, you will find the link for the notes of this point, that are nerve and synapses. Thank you.